शेती आणि तत्संबंधी गोष्टी हा भारतात विशेषतः मोठ्या ग्रामीण भागातील जीवनावश्यक असा सर्वात मोठा व्यवसाय आहे। याचे घरगुती उत्पादनातही लक्षणीय योगदान आहे। कोरोना महामारीने भारतीय अर्थव्यवस्था पार ढासळून गेली आहे, तरी सुद्धा या प्रतिकूल परिस्थितीत भारतीय शेती क्षेत्राने लवचिकता दाखवली आहे। एवढेच नाही तर फक्त या क्षेत्रातच 3.4% एवढी सकारात्मक वाढ दिसून आली आहे। शेतीचा GDP 2019-20 17.8% भाग होता, तो 2020-21 19.9% इतका वाढला आहे। MCCIA ने नाबार्डच्या सहकार्याने ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट फॅसिलिटेशन सेंटर सुरू केले आहे। वेगवेगळे उपाय आणि उत्तरे सुचवण्याच्या आमच्या दूरदृष्टीतून साकार झालेले हे केंद्र निर्यातदारांसाठी वन स्टॉप शॉप म्हणून मार्गदर्शक ठरेल। महाराष्ट्रातील कृषी अन्न उत्पादनाची निर्यात करण्यासाठी सर्व माहिती देऊ शकेल। या केंद्राचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे एक ज्ञान केंद्र बनवणे, सर्व संबंधितांसाठी गरज आधारित माहिती देणे, मार्गदर्शन करणे, राज्यातील निर्यात व प्रक्रिया प्रकल्पांची गती वाढवणे, निर्यातदार व्यावसायिक आणि शेतकऱ्यांना त्वरित सेवा आणि मार्गदर्शन देणे, वेगवेगळ्या निर्यातीसंबंधी मुद्द्यांवर गरज आधारित प्रशिक्षण वर्ग घेणे। तर आता तुम्ही विचाराल नाव नोंदणीची प्रक्रिया काय आहे। नावनोंदणीसाठी ग्राहकांनी MCCIच्या वेबसाईटवर जावे। वेबसाईटवरती सर्व्हिसेस या विभागामध्ये ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट फॅसिलिटेशन सेंटर यावरती क्लिक करून आमच्या साईटवर यावे, किंवा तुम्ही आमच्याशी फोनवरही संपर्क साधू शकता। आमच्याकडे आपली नावनोंदणी झाली की तुमचे प्रश्न किंवा शंका विवरण आणि विभागणी केली जाईल। तुम्हाला तुमची पार्श्वभूमी आणि प्रश्न किंवा शंका यावर आधारित सुयोग्य मार्गदर्शन मिळेल। यानंतर तुम्हाला गरज असल्यास विशेष तज्ज्ञांकडे निर्देशित केले जाईल। अंतिमतः MCCIची बैठक घेऊन तुमचे प्रश्न व शंका निरसनाचे ठराव करण्यात येईल। ही बैठक आमच्या ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट फॅसिलिटेशन सेंटरमध्ये वैयक्तिकरित्या घेता येईल, व्हर्च्युअल प्लॅटफॉर्मवर घेता येईल, ईमेलद्वारा घेता येईल, टेलिफोन कॉन्फरन्स कॉलवर घेता येईल। अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करू शकता।